काल म्हाका माझ्या एका मैत्रिणीचो फोन येलो आणि त्या सांगूक लागला की त्या डॉक्टरकडे गेलेला तर बीपी तपासल्यानंतर त्याचे बीपी कमी जास्त होता असं डॉक्टर तेका म्हणायला लागले। आणि त्याचं कारण जेव्हा त्यांनी डॉक्टरांका विचारले तेव्हा डॉक्टर तेका म्हणाले की तू जास्त टेन्शन घेऊ नको, जास्त तुम्ही विचार करू नको कोणत्याही गोष्टीचा आणि स्ट्रेस घेऊ नको त्याचा आपल्या डोक्यावर, की असं डिप्रेशन येत असं काही करू नकास, तुम्ही आनंदी रहा, हसत रहा असं तेका डॉक्टरांनी सांगितल्याने। तर त्या म्हाका असं फोनवर सांगूक लागला की डॉक्टरांनी म्हाका हसत रावाक सांगितल्याने, तर हसत रावाक सांगितल्याने त्याबरोबर तेका मी आठवलंय। मग त्या बोलला की तुझ्यासारखे जगाक हव्या, नुसताच जगान काय अर्थ आहे तेका, म्हणजे तुझ्यासारखे असं काहीतरी करूक हव्या जेणेकरून आपल्या आयुष्यात आनंद येईल, आपल्या जगात आनंद वाटत असं त्या म्हाका बोलला। आणि त्याचे हे शब्द ऐकून म्हाका असं खूप बरं वाटलं की म्हणजे मी काहीतरी करते ह्या चांगला असा आणि त्याच्यामुळे कोणतरी ते बघून आनंदी होतात आणि हसतात, म्हणजे आयुष्यात असं विरंगुळ काहीतरी हवं असं त्याचं म्हणणं होतं। नुसताच जगायचं आणि तर काही अर्थ नाही असं त्या म्हणत होता। तुमका काय वाटतं?